नमस्कार, मी अदितीज बुक ऑफ रेसिपीजमध्ये पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत करते। आज आपण पावसाळा स्पेशल एकदम कमी तेलकट आणि कुरकुरीत अशी कांदा भजी कशी बनवायची ते बघणार आहोत। ही भजी बनवताना मी जराही पाण्याचा वापर किंवा खाण्याच्या सोड्याचा वापर केलेला नाहीये। मस्त अशी कुरकुरीत आणि कमी तेलकट अशी भजी तयार होतात। बाहेर जर गार पाऊस पडत असेल तर अगदी मनात अशी कांदा भजी खाण्याची इच्छा निर्माण होते आणि त्यावेळी तुम्ही ही भजी बनवू शकता। मस्त एकदम छान भजी तयार होतात। चवीला तर एकदम रुचकर अशी भजी तयार होतात। चला तर ह्या भज्यांची आपण आता रेसिपी बघूया। तर इथं मी अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, म्हणजे जवळजवळ मीडियम आकाराचे इथं 7 कांदे होते। तर ते मी स्वच्छ करून घेतले आणि त्याचे असे उभे कापून घेतलेले आहेत। हे बघा, फक्त कांद्याचा मागचा जो भाग असतो तो मी थोडासा जास्त कट केलेला आहे, कारण तिथूनच कांदा हा एकत्र असा बांधलेला असतो। आपल्याला मोकळा कांदा चिरून घ्यायचा आहे, मोकळा आणि पातळ। तर असा बघा, हा पातळ कांदा मी चिरून घेतलेला आहे आणि पूर्णपणे असा कांदा हा मोकळा आहे। तर आता याच्यामध्ये चवीप्रमाणे इथं मीठ घालायचं आहे। हे बघा, तर इथं जवळजवळ 1.5 चमचा मी मीठ घातलेला आहे। हे आपण फायनल मीठ घातलेलं आहे, आपण पुन्हा मीठ वापरणार नाही आहोत। आणि कांद्याला मीठ हे मस्त असं लावून घ्यायचं आहे। हे बघा, मिठामुळे कांद्याचं जे अंगचं पाणी आहे ते मस्तपैकी आपल्याला मिळणार आहे। त्यामुळे मीठ लावल्यामुळे छान अगदी कांद्याला मस्त असं अंगचं पाणी सुटतं आणि त्याच्यातच आपली भजी तयार होतात। तर मस्त असं मीठ मी पूर्ण कांद्यांना लावून घेतलेलं आहे। हे बघा, आणि त्याच्यावर झाकण ठेवून दिलेलं आहे आणि मी हे 15 मिनिटासाठी तसंच ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून मीठ हे कांद्याला छान लागेल। तर हे बघा, मस्त असं मीठ कांद्यांना लागलेलं आहे। हे बघा, कांदा मऊ पडलेला आहे आणि आता मस्तपैकी हा कांदा जो आहे तो मळून घ्यायचा आहे। हे बघा, मिठामध्ये मस्त कांदा मळून घ्यायचा आहे। 15 मिनिटं आपण ठेवल्यामुळे मस्त मीठ लागतं आणि मस्त पटकन असा कांदा आपल्याला मऊसूत कांदा इथं मिळतो। तर हे बघा, मस्त मळून घेतल्यामुळे कांद्याचं जे अंगचं पाणी आहे ते भरपूर प्रमाणात सुटलेलं आहे। हे बघा, परफेक्ट। तर आता याच्यामध्ये मी 1 मोठी मिरची आहे तर ती बारीक चिरून घातलेली आहे आणि 1 इंच आलं आहे तर ते किसून घातलेलं आहे आणि 2 चमचे इथं मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे। तांदळाच्या पिठामुळे भजी मस्त अशी कुरकुरीत होतात। आणि नंतर 1 चमचा धणा, जर थोडासा मी खलबत्त्यामध्ये हलका जाडसर कुटून घेतलेला आहे। धण्यामुळे सुद्धा टेस्ट खूप छान येते, जाडसर धणा घ्यायचा कुटून। आणि थोडा अर्धा चमचा इथं मी ओवा घातलेला आहे, त्यामुळे भजी पचायला हलकी होतात। तर हे बघा, आता हे सगळं जे आपण जिन्नस इथं वापरलेले आहेत तर ते पुन्हा एकदा कांद्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत। हे बघा, किसलेल्या आल्यामुळे सुद्धा भजीची जी टेस्ट आहे ती खूप छान येते, आवर्जून वापरा। आणि आता हे छान असं एकत्र करून घ्यायचं। हे बघा, कांदा आपण अगोदरच मळून घेतलेला आहे, त्याच्यामुळे त्याला मस्त असं पाणी सुटलेलं आहे। आता हे जिन्नस सगळे कांद्याला छान असे एकत्र झालेले आहेत। हे बघा, म्हणजे पूर्ण जे सगळे जे फ्लेवर आहेत ते कांद्याला मस्त असे परफेक्ट बसलेले आहेत। आता शेवटी आपण याच्यामध्ये बेसन घालणार आहोत। तर 2 कप बेसन मी इथं घेतलेलं आहे। हे बघा, आणि थोडं बेसन घालायचं आहे आणि हे कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। मस्त अगदी हाताने मस्त दाबत आपल्याला हे छान कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे। हलक्या हाताने मिक्स करायचं नाही आहे, मस्त असं एकदम हाताने मस्त दाबून घ्यायचं आहे। आणि हे जे बेसन आहे ते कांद्यांना छान असं कांद्याला मस्त असं लावून घ्यायचं आहे। हे बघा, जसं गरज वाटेल तसं थोडं बेसन इथं घालायचं आहे, पण बेसन खूप जास्तही घालायचं नाही आहे। कांद्याला हलकं कोटिंग येईल इतपतच आपल्याला इथं बेसन वापरायचं आहे। जर बेसन तुम्ही जास्त वापरलं तर कांदा भजी ही जास्त बेसनाची अशी होतील, त्यांना परफेक्ट असा कांद्याची चव अशी येणार नाही आहे। तर हे बघा, मस्त कांद्यामध्ये बेसन हे छान अगदी मळून घ्यायचं आहे। हे बघा, अजूनही मला बेसन इथं कमी वाटलं म्हणून मी अजून थोडं बेसन इथं ॲड केलेलं आहे। हे बघा, अंदाज घेत आपल्याला याच्यामध्ये बेसन ॲड करायचं आहे आणि मस्त असं कांद्यामध्ये ते मळून घ्यायचं आहे। हे बघा, अंगच्या पाण्यामध्येच आपण हे कांदा भजी करत आहोत, त्यामुळे जेवढं अंगचं पाणी सुटणार आहे त्याच प्रमाणातच आपल्याला इथं बेसन वापरायचं आहे। हे बघा, मस्त असं परफेक्ट असं कांदा भजीचं बॅटर इथं तयार झालेलं आहे। एवढं बेसन उरलेलं आहे, म्हणजे फक्त 1.5 कपच इथं मला बेसन लागलेलं आहे।
आणि हे बघा परफेक्ट असं कांदा भजीसाठी आपलं हे बॅटर तयार झालेलं आहे. आता तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि नंतरच याच्यामध्ये कांदा भजी सोडायची आहे. तर सोडताना पुढची जी बोटं आहेत ती पुढे पाठी करत आपल्याला हे पीठ तेलामध्ये सोडायचं आहे. तर परफेक्ट असा खेकड्याचा आकार, खेकडा कांदा भजीचा आकार आपल्याला इथं मिळणार आहे. तुम्ही जर सरळ सोडली तर एक चपटा आकार तयार होईल. फक्त ही बोटं आहेत बघा, ती पुढे पाठी करत मी हे बॅटर आहे ते तेलामध्ये सोडत आहे. हे बघा, त्याच्यामुळे परफेक्ट खेकडा कांदा भजीचा आपल्याला शेप मिळणार आहे. आणि मीडियम गॅस फ्लेमवरच ही आपल्याला तळून घ्यायची आहेत अलटीपलटी करून. जर तुम्ही गॅस फ्लेम स्लो ठेवली तर कांदा भजी ही तेलकट होणार आहेत आणि जर गॅस फ्लेम मोठी ठेवली तर कांदा भजी करपतील आणि आतून कच्ची राहतील. त्यामुळे मीडियम गॅस फ्लेमवरच आपल्याला ही अलटवून पलटवून कांदा भजी तळून घ्यायची आहे. हे बघा, परफेक्ट मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत, हलका सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला ही कांदा भजी तळून घ्यायची आहे. पावसाळा म्हटलं की कांदा भजीची नक्की आठवण येते आणि प्रत्येक घराघरात कांदा भजी केली जाते. हे बघा, परफेक्ट कलर आलेला आहे आणि आता ही कांदा भजी आहे ती काढून घ्यायची आहे. हे बघा, मीडियम गॅस फ्लेमवर बरोबर परफेक्ट कांदा भजी तयार होतात. मस्त अशी आपली ही कांदा भजी तयार झालेली आहे, कुरकुरीत आणि गरमागरम खायला तर खूप अप्रतिम लागतात. खूप जास्त वेळ पण लागत नाही या रेसिपीला. परफेक्ट, ही बघा मस्त अशी कांदा भजी तयार झालेली आहे. तर अशाच प्रकारे मी सगळी कांदा भजी तळून घेतलेली आहे. हे बघा, आपण इथं सोडा वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळे ही भजी आहे ती अजिबात तेलकट होत नाही. एकदम कमी तेलकट अशी ही भजी तयार होतात. हे बघा, परफेक्ट अशी ही कांदा भजी इथं झालेली आहे. तर ही बघा पावसाळा स्पेशल मस्त अशी ही कांदा भजी तयार झालेली आहे. बाहेर गार पाऊस पडत असेल आणि गरमागरम चहा आणि अशी ही कुरकुरीत कांदा भजी, गरमागरम कांदा भजी जर असेल तर तो बेत खूपच छान होतो. घरचे अगदी सगळे खुश होतात. इतका मस्त असा हा कांदा भजीचा बेत तयार होतो. हे बघा, खूप परफेक्ट आणि खूप सुंदर अशी ही रेसिपी आहे. सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही ही रेसिपी फॉलो केली तर तुमची कांदा भजी एकदम परफेक्ट तयार होणारच आहे. बघू शकता किती छान अशी ही कांदा भजी झालेली आहे. तर या पावसाळ्यात तुम्ही अशा प्रकारची कांदा भजी करा आणि तुमच्या घरच्यांना सगळ्यांना खुश करा. एकदम कमी तेलकट अशी कांदा भजी झालेली आहे बघा आणि एकदम कुरकुरीत, खाण्यासाठी एकदम परफेक्ट. तर आजचा हा व्हिडिओ किंवा आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर तिला लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.